नमस्कार, मी ऋषिकेश शेलार म्हणजेच कलर्स मराठीवरच्या सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेतील दौलत. आज एक महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्याशी शेअर करायची आहे. कोविड होऊन गेल्यानंतरही कोविड रुग्णांमध्ये कोविडचे दुष्परिणाम पुढे काही महिने किंवा काही आठवडे दिसून येतात. त्याला लॉंग कोविड असं म्हणतात. तर ह्या लॉंग कोविडवर उपचार करण्यासाठी सकाळ आणि योग ऊर्जा यांनी एक प्रोग्राम डिझाईन केला आहे. पोस्ट कोविड रिकव्हरी प्रोग्राम असं या प्रोग्रामचं नाव आहे. हा प्रोग्राम ऑनलाईन होणार आहे वेबिनारद्वारे. 12 जुलै ते 12 सप्टेंबर ह्या दरम्यान 2 महिने हा प्रोग्राम चालणार आहे. बरेचसे योग चिकित्सक आणि तज्ज्ञ मंडळी या सगळ्यांनी मिळून हा प्रोग्राम अरेंज केला आहे. तर ई सकाळच्या वेबसाईटवर तुम्हाला या प्रोग्रामविषयी सगळी माहिती मिळेल. ज्या लोकांना कोविड होऊन गेला आहे किंवा ज्यांच्या मित्रमंडळींना कोविड होऊन गेला आहे, नातेवाईकांना होऊन गेला आहे, त्या लोकांपर्यंत जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा मेसेज आपण पोहोचवूया आणि लॉंग कोविडच्या या दुष्परिणामांमधून मुक्त होण्यासाठी आणि पुन्हा एकदा निरोगी होण्यासाठी त्या लोकांना आपण मदत करूया. धन्यवाद.